नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतक डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मी आत्ता आहे साखळीमध्ये, कारण आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त साखळीमधल्या विठ्ठलापुरा इथं एक वेगळा अनोखा सोहळा असतो आणि तो सोहळा दाखवण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेली आहे. तर हे आहे विठ्ठलापुराच्या इथलं विठ्ठल मंदिर आणि जवळच आहे वाळवंटी नदी. तर या त्रिपुरारी पौर्णिमा निमित्त इकडे एक मोठा उत्सव भरवला जातो, जो की नौका विहाराच्या स्पर्धा घेतल्या जातात. आणि हे एक अनोखं जी गोष्ट आहे या त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळते. जवळपास या त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं हजारो लोक भाविक या मंदिराला भेट देत असतात आणि तसंच जी स्पर्धा होते ती स्पर्धा बघण्यासाठी येतात. आता आपण पाहिलं तर इथे एक अशी बोट तयार करण्यात आलेली आहे. कागद असेल किंवा पुठ्ठे असतील तर अशा पद्धतीनं याचा वापर करून वेगवेगळ्या होडी बनवलेल्या आहेत. आता आपण पाहू शकतो की गरुडाच्या स्वरूपात बनवलेली ही एक होडी आहे आणि ज्याच्यावर आपण बघू शकतो की तुळशी वृंदावन आहे, तसंच विठ्ठलाचं मंदिर आहे आणि समोर आपण बघू शकतो की सावळा असा आपला हा विठ्ठल, श्रीहरी विठ्ठल आपण म्हणू शकतो इकडे, की आपल्या कमरेवर विटेवर उभा आहे, कमरेवर हात ठेवून छान असा उभा इकडे आपल्याला दिसतोय. बरीचशी भाविकांची गर्दी आहे. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त जे वाळवंटी नदीचा जो घाट आहे तिकडे दीपोत्सव होतो आणि या दीपोत्सवाला हजारोच्या संख्येनं लोकांची उपस्थिती असते, भाविकांची उपस्थिती असते. तुम्ही आता ही दृश्य गोमंतकच्या फेसबुकच्या लाईव्हच्या माध्यमातून पाहत आहात. आपण पुढे सुद्धा जाऊया. वेगवेगळ्या प्रकारच्या होडी बनवलेल्या आहेत आणि प्रत्येकाला काहीतरी एक मिनिंग असलेली होडी बनवली. इथे आपण बघू शकतो की ही 11 नंबरची बोट आहे आणि एक वेगळं असं डिझाईन, वेगळ्या पद्धतीने जवळपास बांबूचा आणि पानांचा असा वापर केलेला आहे, पुठ्ठ्याचा, पेपरचा वापर केलेला आहे. ब्ल्यू पिंक कलरची अशी लाईट सुद्धा केलेली आहे, आपण बघू शकतो. खूप छान पद्धतीनं या ओढी तयार केल्या आहेत. आपण पुढे पण जाऊयात, पुढे पण बघूयात. साखळीमधल्या विठ्ठलापुरातला हा विठ्ठल मंदिराचा परिसर आहे. आपण बघू शकतो की प्रचंड भाविकांची गर्दी आहे, बघ्यांची गर्दी आहे. या स्पर्धा पाहण्यासाठी बऱ्याच लोकांनी गर्दी केलेली आहे आणि ज्या होड्या आहेत त्या खूप वेगवेगळ्या पद्धतीनं, म्हणजे कलाकुसरीनं ज्या होड्या इकडे बनवलेल्या आहेत त्या आपण पाहू शकतो. ही होडी आहे, ही याची सुरुवात आपण पाहू शकतो की सिंहाचा मुकुट बनवलेला आहे. आपण बघू शकतो की बांबूचा वापर केलेला आहे आणि पुठ्ठ्याचा वापर केलेला आहे आणि ही होडी बनवलेली आहे. आपण बघू शकतो की श्री स्वामी समर्थ, विठ्ठल आणि बुद्ध, महावीर अशा मूर्ती सुद्धा इथं दाखवण्यात आलेल्या आहेत. भाविकांना फोटो काढण्याचा मोह आवरत नाहीये. एक वेगळी कला गोव्यात आपल्याला नेहमी पाहायला मिळते. याच्या आधी आपण पाहिलं तर नरकासूर आपण कव्हर केला, तर नरकासुराच्या वेगवेगळ्या जे पुतळे किंवा प्रतिकृती आपण पाहिल्या. तर एक गोवा म्हणजे एक आर्ट आणि कला संस्कृतीनं व्यापलेलं किंवा संस्कृती आणि कला जपलेलं एक राज्य आहे आणि या राज्यातल्या अशा वेगवेगळ्या गोष्टी, धार्मिक गोष्टी असतात किंवा जेव्हा सण असतात तर या सणाच्या निमित्तानं अशा पद्धतीनं कला दाखवली जाते.
थोडस लाईट मध्ये येऊया आपण. सर, त्रिपुरारीचा हा मोठा उत्सव साखळीमध्ये होतोय आणि तुम्ही इकडे आलेला आहात. बरंच मला वाटतं हजारोंच्या संख्येनं लोक इकडे आलेली आहेत आणि एक उत्सव सेलिब्रेशन इकडे होतंय, दीपोत्सव होतंय. काय तुमच्या भावना आहेत? गोवा सरकारच्या वतीने राज्यस्तरीय त्रिपुरारी पौर्णिमा ही दरवर्षी आपल्या विठ्ठल मंदिरामध्ये साजरी केली जाते आणि साखळीकरांसाठी खरं म्हणजे हा खास उत्सव आहे, जो राज्यस्तरीय उत्सव आपण या ठिकाणी मनवतोय. आणि याचं खास आकर्षण म्हणजे आपल्या ज्या नौकानयन स्पर्धा जी असते ही त्याचं खास आकर्षण आहे. त्यामुळे त्रिपुरासर वध हे पण त्याचं खास आकर्षण असतंय आणि जे सरंगे जे वरती सोडले जातात त्याचं एक आकर्षण गोव्यामध्ये पूर्णतः आहे. आणि हा टुरिझम डिपार्टमेंटच्या वतीने हा उत्सव दरवर्षी या ठिकाणी साजरा होतोय. आर्ट अँड कल्चर पण त्याला सपोर्ट करतोय. गोव्यातनं वेगवेगळे सगळी लोक दरवर्षी हा उत्सव या ठिकाणी पाहायला येतात. त्यामुळे मला वाटतं की खरोखरच या उत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि दरवर्षी या उत्सवाचं महात्म्य वाढत जावं एवढी सदिच्छा. थँक्यू सर.
कॅमेरा पर्सन राज बोरभाटकरसह मी संघवी राजवर्धन, साखळी, गोवा.